तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे चविष्ट पदार्थ। मी आहे सोनल आणि आज आपण बनवणार आहोत मंचुरियन ग्रेव्ही। परफेक्ट मंचुरियन कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत, पण त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राइब करावं लागेल, जेणेकरून माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत येतील। तर इथे मी काही साहित्य घेतली आहेत। साहित्य तुम्हाला मी सांगते, साहित्याचे प्रमाण आणि साहित्य तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तेथे चेकआउट करून बघू शकतात की कोणकोणते साहित्य मी घेतले आहे। तर आता वेळ वाया न घालवता आपण कृतीला सुरुवात करूया। तुम्ही ज्या कोणत्याही भाज्या यामध्ये वापरणार आहात ते तुम्हाला बारीक कापून घ्यायचं आहे। बारीक कापून घेतलेला कोबी घेतला आहे ते एक वाटी इथे मी फरसबी, गाजर एक वाटी आणि कांद्याची पात घेतली आहे। त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून घेतलेली, अद्रक बारीक चॉप करून घेतलेत, लसूण मी इथे 2 चम्मच घेत आहे बारीक घेतला आहे, मिरचीचा ठेचा घेतला आहे, सोया सॉस घेतली आहे 1 चमचा, रेड सॉस घेतला आहे मी 1 चमचा तिखट आणि माझ्याकडे बटर नव्हतं त्यासाठी मी इथे तूप वापरलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ, थोडीशी काली मिरी पावडर इथे मी बारीक ठेचून घेतली होती, थोडीशी साखर यामध्ये वापरत आहोत। आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे। मिश्रण एकत्रित करत असताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये। भाज्यांना जे पाणी सुटेल आपल्याला त्यामध्येच सर्व करायचं आहे। मंचुरियन बॉल चांगले बनण्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे मक्याचं पीठ आणि 1 चमचा मैद्याचं पीठ यांचा वापर करायचा आहे आणि हे एकत्रित करून घ्यायचं आहे पाण्याचा वापर न करता। तुमचे जर का मंचुरियन चांगले झाले पाहिजे तर त्यासाठी हा रेशो नेहमी लक्षात ठेवा, 2:1। मी पुन्हा यामध्ये 2 चमचे मक्याचं पीठ आणि 1 चमचा मैद्याचं पीठ ॲड करायचं आहे। जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही याच रेशोने ॲड करत जायचं आहे। बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपलं माप हे प्रमाणामध्ये नसतं किंवा आपण मापामध्ये काही गोष्टी घेत नाही, तर बऱ्याच वेळा आपण जे मंचुरियन बॉल बनवतो ते खूपच असे आपल्याला पिठासारखे लागतात किंवा भाज्यांची चव त्यामध्ये उतरत नाही। तर ते नको होण्यासाठी आपण ही कृती करत आहोत। तर मला टोटली ही ते 6 चमचे मक्याचं पीठ आणि 3 चमचे मैद्याचं पीठ लागलं आहे। जोपर्यंत या पिठाला आकार येत नाही साधारण गोलसारखा, तोपर्यंत मी यामध्ये पीठ ॲड केलं आहे। पिठाला आता चांगला आकार येतोय तर आपण याचे गोळे तयार करून घेऊया। इथे मी मंचुरियन बॉल रेडी करून ठेवले आहेत। आता आपण हे गरम करून घ्यायचं आहे। कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं। आता आपण यामध्ये जे मंचुरियन बॉल आपण तयार करून घेतले आहेत ते तळून घेऊया। जेव्हा तुम्ही मंचुरियन बॉल तेलामध्ये तळाल त्यावेळेला काय करायचं आहे, तुम्हाला पटकन ते पलटी नाही करून घ्यायचं आहे। एक साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर हलक्या हलक्या हाताने तुम्ही ते पलटी करून घ्या, नाहीतर तुमचे मंचुरियन बॉल हे तुटू शकतात। जेव्हाही तुम्ही मंचुरियन बॉल फ्राय कराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल जास्त कडक किंवा नॉर्मल असं गरम नसलं पाहिजे, मीडियम असलं पाहिजे। तर त्यासाठी तुम्ही एकदा तेल चांगलं गरम करा, थोडा वेळ थंड होऊ द्या हलकंसं आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये मंचुरियन बॉल ॲड करा। आपले मंचुरियन इथे फ्राय झाले आहेत। आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेत आहे। मंचुरियन ग्रेव्ही बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, त्यामध्ये मी कांदा घेतला आहे। कांदा मी परतवून घेणार आहे। कांद्याच्या पातेतला जो कांदा होता तो कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो मी यामध्ये ॲड करत आहे। त्याचबरोबर यामध्ये मी लसूण घेतली आहे 2 चमचे मोठे, ते अद्रक वापरली आहे बारीक चिरून घेतलेलं अद्रक, आणि त्याचबरोबर कोथिंबीरची जी देठ असतात ती देठ मी बारीक कापून घेतली आहे, ती यामध्ये वापरत आहे। त्याने एक चांगला फ्लेवर येतो। मिरची मी ठेचून घेतली होती आणि हे सगळं आपण एकत्रित करून घेऊया फास्ट गॅसवरती। आता जर का तुमच्याकडे शिमला मिरची असेल तर तुम्ही शिमला मिरची बारीक कापून यामध्ये ॲड करू शकता। माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरले। त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया। पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये सोया सॉस आणि ग्रीन चिली सॉस आणि थोडासा विनेगर, व्हाईट विनेगर इथे मी वापरला आहे। चवीनुसार मीठ थोडंसं कमी वापरलं आहे कारण सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, आणि थोडीशी साखर वरतून घेतली आहे।
जर का तुमच्याकडे व्हाईट किंवा ब्लॅक पेपर पावडर असेल तुम्ही ती वापरू शकतात. माझ्याकडे ब्लॅक पेपर पावडर आहे म्हणून मी ब्लॅक पेपर वापरते आणि हे मी परतून घेते. मंचुरियन ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी इथे मी मक्याच्या पिठामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. ते फेटून घेतल्यानंतर यामध्ये घेतलं आणि त्यानंतर कांद्याची पात आणि थोडासा व्हाईट कांदा जो होता तो यामध्ये मी ॲड केला आहे. आणि त्याचबरोबर आपले जे फ्राय केलेले मंचुरियन होते ते यामध्ये मी घेऊन परतून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली ड्राय मंचुरियनची रेसिपी इथे तयार झाली आहे. एकदम साधी, सिंपल आणि सोपी पद्धत तुम्हाला मी ते दाखवली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह.